नमस्कार मित्रांनो, SSC क्लास टेकमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न मी पुन्हा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहेत. हे प्रश्न वारंवार नेहमीच वेगवेगळ्या परीक्षेमध्ये विचारले जातात, जसं की तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, MSRTC भरती आणि वेगवेगळ्या भरतींसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न, वारंवार विचारले जाणारे प्रश्न मी तुमच्यासाठी मित्रांनो घेऊन आलेलो आहेत. हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी आणि येणाऱ्या वनरक्षक भरतीसाठी. चला तर सुरू करूया. भारतातील चलनविषयक व्यवस्थापनाचे प्रमुख उद्दिष्ट काय होते? तर धैर्यासह वृद्धी हे प्रमुख उद्दिष्ट होते. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना देशातील निवडक 200 जिल्ह्यांमध्ये केव्हापासून लागू करण्यात आली? तर 2 फेब्रुवारी 2006 पासून. मत्स्य उत्पादनात देशात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? तर केरळ ह्या राज्याचा. 12व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? आता 12वा वित्त आयोग सांगितलेला आहे, तर डॉक्टर सी रंगराजन. त्यानंतर अंदाजपत्रक म्हणजे काय? तर अंदाजपत्रक म्हणजे वार्षिक वित्त पत्रक. MN राय यांनी मुंबई योजनेला पर्यायी कोणत्या योजना तयार केली होती? तर लोकांची योजना. ठीक आहे, शेतकऱ्यांना पुरेसा आणि वेळेवर वित्त पुरवठा करण्यासाठी महाराष्ट्रात क्रेडिट योजना केव्हापासून सुरू करण्यात आली? तर 20 फेब्रुवारी 1999 पासून शेतकऱ्यांना वेळेवर वित्त पुरवठा करण्यासाठी क्रेडिट योजना ही महाराष्ट्रात 20 फेब्रुवारी 1999 पासून सुरुवात करण्यात आली. खालीलपैकी कोणती रोजगार योजना किंवा कार्यक्रम महाराष्ट्र राज्यात सुरू केलेला आहे? तर रोजगार हमी योजना. भारतातील सन 1994 मध्ये महिला विषयक धोरण गठीत करणारे पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र हे पहिले राज्य होते महिलाविषयक धोरण जारी केले होते 1994 मध्ये. भारतात कर आकारणी करताना येणारी मुख्य अडचण कोणती? अमौद्रिक क्षेत्राची मोठी वाढ. अंबर पॅलेस हे प्रेक्षणीय स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अंबर हे प्रेक्षणीय स्थळ जयपूर जिल्ह्यात किंवा जयपूर शहरात आहे. टिपेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर टिपेश्वर अभयारण्य यवतमाळमध्ये आहे. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मेट्रोलॉजी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. ETR डोह हा जलप्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? ETR डोह हा गोंदियामध्ये आहे. फेकरी हे औष्णिक विद्युत केंद्र कुठे आहे? फेकरी आहे भुसावळमध्ये. कोणती मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी मानली जाते? तर यमुना पर्यटन ही मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी मानली जाते. जागतिक शेतकरी प्रदर्शन दिल्ली येथे प्रथम कोणी भरवले? पंजाबराव देशमुख यांनी. कधी ब्रिटिश पंतप्रधान रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा जाहीर केला? तर 17 ऑगस्ट 1932 ला जातीय निवाडा जाहीर केला. राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे सर्वात कमी वयाचे अध्यक्ष कोण होते? तर होते मौलाना आझाद. चार्ल्स वूड यांनी आपल्या शिक्षणविषयक खलिता सादर कधी केला? तर 1854 मध्ये. कोणत्या दिवशी ब्रिटिश पार्लमेंटने 1947 चा भारतीय स्वातंत्र्याचा कायदा अंमलात आणला? तर 18 जुलै 1947 ला. स्वराज्य ह्या शब्दाचा उल्लेख सर्वप्रथम काँग्रेसच्या राष्ट्रीय अधिवेशनात केव्हा करण्यात आला? तर 1906 साली कलकत्ता अधिवेशनात. 1857 उठावात ब्रिटिश सैनिकांचे नेतृत्व करणाऱ्या कॅप्टन रोज यांनी कोणाचा उल्लेख सर्वोत्कृष्ट आणि शूर योद्धा असा केला आहे? तर राणी लक्ष्मीबाई.
आनंद मठ या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर आनंद मठ या कादंबरीचे लेखक आहेत बनकिमचंद्र चॅटर्जी. लाहोर काँग्रेसच्या अधिवेशनातील ठरावानुसार कोणता दिवस पहिला स्वतंत्र दिवस म्हणून पाळण्यात आला होता? तर 26 जानेवारी 1930. जिल्हा नियोजन व जिल्हा विकास मंडळाचा अध्यक्ष कोण असतो? तर जिल्ह्याचे पालकमंत्री. आमदार वसंतराव नाईक समितीच्या शिफारशीचे वैशिष्ट्य कोणते होते? वसंतराव नाईक. तर आमदार व खासदार पंचायत राज व्यवस्थेचं प्रतिनिधित्व नाही. जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद प्रमुख, प्रशासक, भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी. अशा प्रकारे होतं की त्यांनी सांगितलं होतं की आमदार व खासदार हे पंचायत राज व्यवस्थेतील प्रतिनिधी नसतील. भारतीय राज्यघटनेचा मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. घटक राज्यामध्ये राष्ट्रपतीचे प्रतिनिधी म्हणून कोण काम करते? तर राज्यपाल. 42वी घटनादुरुस्ती कोणत्या समितीच्या सुनावणी करण्यात आली? तर सुवर्णसिंग समिती. सध्या कोतवाल दरमहा किती वेतन मिळते? तर 5,000. पंचायत समिती आता हे बदललं असेल मित्रांनो, जुने प्रश्न आहेत. पंचायत समिती सभापती व उपसभापती यांच्या निवडीच्या विवादावर विभागीय आयुक्तांनी दिलेल्या निर्णयावर कोणाकडे अपील करता येते? तर राज्य शासनाकडे. ग्राम शिक्षण समितीचे अध्यक्ष कोण असतात? तर सरपंच असतात. पिकांची आणेवारी कोणता अधिकारी ठरवतो? तर तहसीलदार. महाराष्ट्रात नवे महसूल वर्ष कधी सुरू झाले? महसूल वर्ष महाराष्ट्रात 1 एप्रिल. शहरातील महिला पहिला नागरिक महापौर हा शब्द कोणी सुचवला? तर विदा सावरकर यांनी. भुई मुंगामध्ये तेलाचे प्रमाण किती असते? 47 ते 52%. परदेशी कोंबड्यामध्ये कोणती कोंबडी सर्वात जास्त अंडे देते? तर व्हाईट लेग हॉर्न. शेती व्यवसायात मर्यादित साधनसामग्रीची विभागणी करण्यासाठी कोणत्या सिद्धांताचा वापर केला जातो? तर सम सिद्धांत उत्पादकतेचा. नाफेडची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1958 नाफेडची स्थापना झाली. महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषद, महाराष्ट्र काउन्सिल ॲग्रिकल्चर अँड एज्युकेशनल रिसर्च, MCAER मुख्यालय कुठे आहे? तर पुणेला. पहिला सहकारी कायदा कधी झाला? तर 1904 लॉर्ड कर्झन यांच्या काळामध्ये, म्हणजे 25 मार्च 1904. पिकांच्या वाढीसाठी कोणत्या प्रकारच्या जलाचा उपयोग केला जातो? तर केशाकर्षणीय जलाचा. कोणत्या झाडाचे तेल औषधी म्हणून वापरतात? तर नीलगिरी. भारतीय मत्स्य सर्वेक्षण संस्था कुठे आहे? मत्स्य सर्वेक्षण संस्था मुंबई. भारतीय कृषी संशोधन परिषदेची ICAR स्थापना कोणत्या वर्षी झाली? भारतीय कृषी संशोधन परिषदेची स्थापना झाली 1965. पाणी व्यवस्थापन संस्थाचे मुख्यालय कुठे आहे? तर औरंगाबाद. भात पिकांची रोपे तयार करण्यासाठी दापून पद्धत भारतात कोणत्या देशाकडून आली? तर फिलिपाईन्स. इक्रीसॅट या संस्थेचे मुख्यालय कुठे आहे? इक्रीसॅट म्हणजे इंटरनॅशनल क्रॉप्स रिसर्च इन्स्टिट्यूट ऑफ सेमियरी ट्रॉपिक, तर हैदराबाद. पहिले वनविषयक धोरण कधी जाहीर झाले? तर 1952. महाराष्ट्राच्या पाणी प्रश्नाबाबत महाराष्ट्र शासनाने 1984 कोणती समिती नेमली होती? तर निवडली होती डॉक्टर व्ही सुब्रमण्यम समिती 1984 पाणी वाटप समस्या संबंधी. काजू संशोधन केंद्र कुठे आहे? तर वेगुर्ला, सिंधुदुर्ग. भारतीय पशु वैद्यकीय संशोधन संस्था कुठे आहे? तर भारतीय पशु वैद्यकीय संशोधन संस्था ही आहे उत्तर प्रदेशमध्ये इज्जत नगर इथे. कोणत्या माशाच्या यकृतापासून मोठ्या प्रमाणात तेल काढले जाते? तर शार्क. कोणती बँक जगातील सर्वात मोठी मध्यवर्ती बँक आहे? तर बँक ऑफ इंग्लंड. कोणत्या समितीने इम्पिरियल बँकेचे राष्ट्रीयकरण करून स्टेट बँकेची स्थापना करावी याची शिफारस केली होती? तर भारतीय ग्रामीण कर्ज पुरवठा पाहणी या समितीने. केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पाचे अभिभाषण कोण करतात? तर अर्थमंत्री. स्वातंत्र्योत्तर काळात रुपयाचे पहिले अवमूल्यन कधी करण्यात आले? तर 1949 ते 1950. पाकिस्तानने कोणत्या
योजना काळात भारतात आक्रमण केले होते तर तिसऱ्या. आणि भाववाढ नियंत्रणासाठी कोणत्या उत्पन्न गटातील लोकांसाठी शासनाने सक्तीची ठेवी योजना सुरू केली आहे, तर याचं उत्तर होतं मधल्या. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो. मित्रांनो जर तुम्हाला ह्या व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, आणि जर तुम्हाला काही सुचवायचं असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.